केस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। आंगणेवाडी इथल्या यात्रेत भाजपची भव्य सभा होते, त्यासाठी भव्य दिव्य असं स्टेज उभारण्यात येत आहे। एखाद्या राजदरबाराप्रमाणे याची बैठक व्यवस्था करण्यात आली असून सिंधुदुर्ग जिल्ह्याची ओळख यात अधोरेखित करण्यात आली आहे। याचा आढावा घेतला आमचे मुख्य संपादक सागर चव्हाण यांनी। नमस्कार, मी आहे मालवण तालुक्यातील प्रसिद्ध आंगणेवाडी यात्रेच्या ठिकाणी आहे आणि खऱ्या अर्थानं 4 फेब्रुवारी रोजी आंगणेवाडीची प्रसिद्ध भराडी देवीची यात्रा होत आहे आणि याच यात्रेनिमित्त खऱ्या अर्थानं राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे यात्रेला येणार आहेत आणि याच यात्रेच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं भाजपच्या वतीने एका भव्य दिव्य अशा सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या सभेला राज्यभरातील भाजपचे सर्व नेते मंडळी येणार आहेत। केंद्रातील असतील मग राज्यातील असतील सर्वच नेते मंडळी या यात्रेसाठी येणार आहेत आणि त्याचवेळी या सभेला देखील ते उपस्थित राहणार आहेत। एकूणच जर पाहिलं असेल तर या सभेमागचं खऱ्या अर्थानं जे नियोजन करण्यात आलेलं आहे त्यामागचा नेमका उद्देश जो आहे तो देखील भाजपच्या वतीने स्पष्ट करण्यात आलेला आहे। खऱ्या अर्थानं सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये भाजपमय संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्हा झालेला आहे। अगदी जर पाहिलं असेल तर ग्रामपंचायतपासून ते अगदी एकूणच सर्व निवडणुकांमध्ये भाजपला ज्या मोठ्या प्रमाणात यश मिळालेलं आहे आणि याच अनुषंगाने खऱ्या अर्थानं भाजपने एका भव्य दिव्य अशा सभेचं आयोजन या जत्रेच्या निमित्ताने केलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता या जत्रेच्या आयोजनासाठी ज्या पद्धतीने इथे तयारी सुरू आहे आणि नुकतीच या सभेस्थळी निलेश राणे तसेच जिल्हाध्यक्ष राजन तेली यांनी ह्या जागेची पाहणी केलेली आहे आणि तुम्ही माझ्या पाठीमागे पाहू शकता त्या पद्धतीने या सभेसाठी उभारण्यात येत असलेला भव्य दिव्य असा स्टेज उभारण्यात येत आहे आणि त्याच्यावरती युद्धपातळीवर काम सुरू झालेलं आहे। खऱ्या अर्थानं अवघ्या 4 दिवसामध्ये हा भव्य दिव्य असा स्टेज उभारायचा आहे आणि त्यासाठी अगदी राजेशाही थाट असणारा हा स्टेज इथे उभारण्यात येत आहे। खऱ्या अर्थानं 200 कामगारांना घेऊन 4 डायमेन्शनच्या मुंबई येथील या कंपनीला हे काम देण्यात आलेलं आहे आणि 200 कामगार अवघे दिवस रात्र इथे काम करून हा स्टेज इथे उभारण्यात येणार आहे। खऱ्या अर्थानं जर स्टेज पाहिलं असेल तर एकूणच 170 फूट तब्बल असा हा लांब लचक असा हा स्टेज असणार आहे। त्याचबरोबर त्याची रुंदी जी आहे ती 80 फूट आहे आणि त्याची उंची जी आहे ती तब्बल 50 फूट आहे। अशा पद्धतीने अगदी राजेशाही थाट असलेला हा भव्य दिव्य असा स्टेज इथे उभारण्यात येणार आहे आणि या एकूणच सभेसाठी राज्यातील नव्हे केंद्रातील सर्व नेते मंडळी येणार आहे। पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या एकूणच नियोजनाखाली मार्गदर्शनाखाली ह्या एकूणच सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे। खऱ्या अर्थानं यामध्ये निलेश राणे असतील, नितेश राणे असतील, त्याचबरोबर भाजपचे जिल्हाध्यक्ष राजन तेली असतील तर यांनी देखील यामध्ये पूर्णपणे पुढाकार घेऊन हे एकूणच या सभेला एक भव्य दिव्य असं स्वरूप येणार आहे आणि त्यासाठी ते नियोजनाला लागलेले आहे। अगदी युद्धपातळीवर या स्टेजचं काम सुरू आहे। तुम्ही पाहू शकतात कशा पद्धतीने तब्बल 200 कामगारांना एकत्र घेऊन दिवस रात्र अशा पद्धतीचा हा भव्य दिव्य असा स्टेज उभारण्यात येणार आहे। खऱ्या अर्थानं जर पाहिलं असेल तर आज एक मोठं स्वरूप या निमित्ताने एक मोठं शक्ती प्रदर्शन हे भाजपच्या वतीने या निमित्ताने करण्यात येणार आहे। भाजपच नंबर 1 या जिल्ह्यामध्ये असल्याचा दावा भाजपने केलेला आणि या सभेच्या माध्यमातून हे ते दाखवून देणार आहेत आणि भविष्यातील सिंधुदुर्ग जिल्ह्याची वाटचाल भाजपची या निमित्ताने या सभेतून ते दाखवून देणार आहेत आणि त्याचबरोबर नव्या सिंधुदुर्गाची एक ब्लूप्रिंट या निमित्ताने ते सादर करणार आहेत आणि त्याचमुळे या असा भव्य दिव्य असा स्वरूपाचा हा स्टेज उभारण्यात येत आहे। खऱ्या अर्थानं जर पाहिलं असेल तर यासाठीच आत्ताच निलेश राणे असतील किंवा जिल्हाध्यक्ष राजन तेली यांनी ह्या एकूणच या ठिकाणाची पाहणी केलेली आहे आणि एकंदरीत कशा पद्धतीने काम सुरू आहे याचा देखील त्यांनी आढावा घेतलेला आहे आणि खऱ्या अर्थानं
पूर्णपणे युद्धपातळीवर या एकूणच सभेच्या नियोजनासाठी पूर्ण जिल्ह्याची भाजपची यंत्रणा कामाला लागलेली दिसत आहे. कॅमेरामॅन प्रसाद सई, सागर चव्हाण, मालवण. हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर. लगेचच प्ले स्टोअरवर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप.